हाय, मी प्रसाद मुंडगेकर. मित्रांनो, आज माझा बर्थडे आहे. तर बर्थडेच्या निमित्त आम्ही आज फार्म हाऊसवर आलेलो आहे मित्राच्या. तर आपण आता चुलीवर जेवण बनवणार आहे. स्टार्ट करूया. गावठी चिकन बनवते आज आपण. आपण आता चिकनची सुरुवात करतोय. तर अख्खा गरम मसाला मी टाकत नाही, कारण की माझ्या वाटणामध्ये ऑलरेडी अख्खा गरम मसाला आहे. तर पहिले तर आपण लसूण टाकलेले आहेत, पाकळ्या ठेचून घेतलेले आहेत, 12 ते 15 असतील. तर आपण कढीपत्ता टाकतोय. मेन टेस्ट ह्या दोन गोष्टी आपल्या पूर्ण जेवणाला देणार. त्यानंतर मी कांदा घेतलाय, 2 कांदे मोठे. थोडंसं चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यात दाखवतो. एक बटाटा घेतलेला आहे. कांदा तर झालेला आहे. टोमॅटो टाकूया. अद्रक लसूणची पेस्ट टाकतो आपण. गरम मसाला टाकून घेतोय. हा मी जो वापरतो तो आगरी मसाला आहे, कल्याणमधूनच घेतलेला आहे. मस्त सुगंध सुटलाय मसाल्यामुळे. चिकन टाकून घेऊया. थोडं झाकण ठेवूया, कवर करून त्यात पाणी घेऊया थोडं 5 मिनिटासाठी. 5 ते 10 मिनिटं पाणी घेऊया टाकून. वाटण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आणि थोडी कोथिंबीर टाकूया. आणि टाकून 20 मिनिटे ठेवायचं आपल्याला. कवर करून घेऊया 20 मिनिटासाठी. स्वतःची प्लेट स्वतःने वाढून घ्यायची. तर कसं असतं, जो पहिला येतो तो लेग पीस उचलतो. कांदा, लिंबू, भाकरी. अशा तऱ्हेने आपलं गावठी चिकन रेडी झालेलं आहे. मित्रांनो, मँगो किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. थँक्यू.